So today's topic interference. Interference. Now see about this one is a wave. So this one is a wave. So one wave, it is this part is a crest, this part is a trough. This one is another wave. This part is a crest, this part is a trough. When two waves are mixing or adding, so that complete is called as a superposition of waves. Superposition of. So now due to this superposition of waves, the resultant wave is like this wave, and here amplitude is, it may be increase, so this amplitude increases, or it may be decreases amplitude. आज आपण इंटरफेरन्स या टॉपिक बघणार आहोत. या इंटरफेरन्समध्ये मी एक इथं काही ग्राफ्स काढलेला आहे. हा पहिला जो ग्राफ आहे हा साईन वेव्हचा ग्राफ आहे. म्हणजे काय, हा एक लाईट वेव्ह मानलं तरी चालेल. हा पार्ट क्रेस्ट आहे, हा पार्ट ट्रफ आहे. हा पहिला वेव्ह, हा दुसरा वेव्ह आहे. या दोन वेव्ह आपण काय केलं की कंबाईन केलं, मिक्सिंग केलं, ॲडिंग केलं. या कंप्लीट प्रोसेसला काय म्हणलेलं आहे, सुपरपोजिशन ऑफ वेव्स. आणि हे सुपरपोजिशन ऑफ वेव्ह झाल्यानंतर आता बघा, क्रेस्ट आणि क्रेस्ट हे कोइन्साइड होतात, आणि ट्रफ या ठिकाणी हा ट्रफ पार्ट, हा ठिकाणी हा ट्रफ पार्ट दोन कोइन्साइड झालं, तर इथं आपल्याला या ठिकाणी एक मोठा ॲम्प्लिट्यूड मिळतो. याच्या तुलनेनं हा बघा, हा मोठा ॲम्प्लिट्यूड मिळतो. म्हणजे याच्यावरून लक्षात येतं की सुपरपोजिशन केल्यानंतर, मिक्सिंग केल्यानंतर, ॲडिंग केल्यानंतर एक त्याच्या ॲम्प्लिट्यूडमध्ये वाढ होती किंवा कमी तर होणार. म्हणजे यामध्ये काय, या ठिकाणी एन्हान्समेंट झालेलं आहे. एक कंप्लीट प्रोसेसला म्हणलेलं सुपरपोजिशन ऑफ वेव्स. मग आपण व्याख्या करूया. व्हॉट इज सुपरपोजिशन ऑफ वेव्ह? वेन टू ऑर मोर लाईट वेव्स arrive at a point simultaneously, each wave produces its own displacement. The resultant wave is vector sum of individual displacement. Vector sum of individual displacement हा सुपरपोजिशन ऑफ वेव्ह आहे. म्हणजे जेव्हा दोघांचं याचा डिस्प्लेसमेंट केलं, y इज इक्वल टू y1 प्लस y2 असं तयार होईल. हा सुपरपोजिशन. व्हॉट इज सुपरपोजिशन ऑफ? वेन टू ऑर मोर लाईट वेव्स अराइव ॲट ए पॉइंट सायमल्टेनियसली, ईच वेव इज प्रोड्यूस इट्स ओन डिस्प्लेसमेंट. The resultant wave is vector sum of individual displacement. This is superposition of waves. मग आता आपल्याला माहिती आहे की बाबा हा रिझल्टंट वेव्ह आहे, हा रिझल्टंट वेव्ह आहे. मग हा रिझल्टंट वेव्हमध्ये हा काय असणार, कंप्लीट हा ॲम्प्लिट्यूड असणार आहे, हा ॲम्प्लिट्यूड असणार आहे. मग हा ॲम्प्लिट्यूड काय असेल? व्हॉट इज इंटेन्सिटी? इंटेन्सिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए स्क्वेअर. इंटेन्सिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ए स्क्वेअर. म्हणजे साहजिकच यामध्ये इंटेन्सिटी ॲम्प्लिट्यूड वाढलेला आहे आणि इंटेन्सिटी वाढ होणारच. ऑब्वियसली द इंटेन्सिटी इज इन्क्रीजेस. बट वेन दिस केस, सो इंटेन्सिटी ॲम्प्लिट्यूड इज मिनिमम, देअरफॉर इंटेन्सिटी इज ऑल्सो मिनिमम. म्हणजे इथं इंटेन्सिटी मॅक्झिमम असेल, आय मॅक्स, आणि इथं इंटेन्सिटी मिनिमम असेल. म्हणजे या ठिकाणी मॅक्झिमम आणि हे मिनिमम इंटेन्सिटी कसं होईल? म्हणजे मानूया की बाबा हा क्रेस्ट आणि या ठिकाणी ट्रफ जर ॲड झाला असेल, ट्रफ पार्ट, वन क्रेस्ट आणि वन ट्रफ वेन ॲडेड, सो दिस नेचर विल बी फॉर्म. हिअर वन ट्रफ अँड वन क्रेस्ट विल बी ॲड, सो दिस फॉर्म विल बी फॉर्म. असं आहे. किंवा डायरेक्ट पण स्ट्रेट लाईन पण येईल असं नाही. म्हणजे सांगायचा अर्थ काय की यामध्ये मिनिमम मॅग्निट्यूड इट मे बी 0 किंवा 0, आणि यार मॅक्झिमम ॲम्प्लिट्यूड स्क्वेअर आय मॅक्स प्रपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द ॲम्प्लिट्यूड. आलं लक्षात? ठीक आहे. काही शंका? मग यावरून आपल्याला की एक डिफाईन करायचं आहे की बाबा इंटरफिअरन्स. So what is interference? The enhancement or cancellation of two or more light waves by superposition of waves is called as a interference. Enhancement म्हणजे वाढ, cancellation म्हणजे कॅन्सल, रद्द. बाय कोणामुळे झालं? सुपरपोजिशन ऑफ वेव्स इज कॉल्ड एज ए इंटरफिअरन्स ऑफ
लाईट वेव्स. आलं का लक्षात? आता या ठिकाणी की दुसरी एक व्याख्या बघूया. द इंटेन्सिटी ऑफ द वेव विच इज प्रपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ ॲम्प्लिट्यूड ऑफ द वेव विल बी नॉन युनिफॉर्म. म्हणजे बाय सुपरपोजिशन ऑफ द वेव द इंटेन्सिटी इज नॉन युनिफॉर्म. ॲट सम प्लेसेस इट मे बी लार्ज ॲम्प्लिट्यूड, ॲट अदर प्लेसेस इट मे बी मिनिमम ॲम्प्लिट्यूड. म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे एक ठिकाणी जास्त ॲम्प्लिट्यूड तयार होईल, एक ठिकाणी कमी ॲम्प्लिट्यूड तयार होईल. कोणामुळं? बाय दी सुपरपोजिशन ऑफ दी वेव्स. सो दॅट इज कॉल्ड ॲज ए इंटरफिअरन्स. ओके, की द इंटेन्सिटी ऑफ वेव विच इज प्रपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ द ॲम्प्लिट्यूड, सो दॅट इज ए नॉन युनिफॉर्म. म्हणजे सारखेपणा नाही आहे. ॲट सम प्लेसेस इट मे बी लार्ज, ॲट अदर प्लेसेस इट मे बी मिनिमम. सो दिस इज कॉल्ड ॲज ए इंटरफिअरन्स. दिस इज कॉल्ड ॲज इंटरफिअरन्स. या दोन व्याख्यापैकी तुम्ही कुठलीही व्याख्या तुम्हाला जे पटेल ते लिहिलं तरी चालेल. आता याचं पहिलं टाईप आहे की इन इंटरफिअरन्स देर आर टू टाईप्स. वन इज ए कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स. कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स. द कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स म्हणजे काय? यामध्ये पाथ डिफरन्स. पाथ डिफरन्स इज इक्वल टू एन लॅम्बडा. Path difference is equal to n lambda. The path difference is equal to n lambda. So that interference said to be constructive interference. म्हणजे या दोन मधले जे काही वेव्ह असतील दोन त्यांचा जर पाथ डिफरन्स आहे वेअर n इज अ इंटिजर, n इज इंटिजर 1 2 3 4 वगैरे वगैरे. सो दिस इज ए फॉर. आता यामध्ये कुठलं बँड मिळणार? सो नाव हिअर इन कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स ब्राईट बँड इज ऑब्टेन. ब्राईट बँड किंवा ब्राईट फ्रिंज म्हणलं तरी चालेल. ब्राईट फ्रिंज. अलग लक्षात. सो नाव दिस वन इज द फर्स्ट टाइप ऑफ कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफेरन्स. नाव लेट्स गो टू अबाउट दी सेकंड टाइप. सेकंड टाइप ऑफ सो दॅट इज कॉल्ड ॲज ए डिस्ट्रक्टिव्ह. हे काय इथंच आहे, डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स. डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स. इन डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स जसं आपण घेतलं होतं पाथ डिफरन्स. द पाथ डिफरन्स इज इक्वल टू n प्लस 1/2 लॅम्बडा असंही गेलं तरी चालेल. ऑर 2m - 1 λ/2 हेही लिहिलं तरी चालेल. सो नाव दिस वन इज ए डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स. या इन डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स सो नाव हिअर डार्क बँड इज ऑब्टेन. डार्क बँड इज ऑब्टेन. आता यामध्ये डार्क बँड म्हणजे काय? मिनिमम ॲम्प्लिट्यूड और 0 ॲम्प्लिट्यूड, 0 इंटेन्सिटी. सो नाव दिस म्हणजे त्याचं एक डार्क लाईन असेल. बँड म्हणजे काय? असं एक लाईन असतं, एक डार्क लाईन. आलं का लक्षात? तर हे असं एकंदरीत आहे. म्हणजे जेव्हा आता मी इथं केलेलं असेल की बँड कसा असतो की हा ब्राईट बँड. एक मिनिट इथं घेतो. हा ब्राईट बँड. मग डार्क बँड कसा असतो? एक फेंट डार्क बँड मानूया. असे ब्लॅक लाईन असतो. नंतर ब्राईट, दुसरं डार्क. हे आहे. आलं का लक्षात? तर हे इंटरफिअरन्स आहे. हे इंटरफिअरन्स आहे. ओके. इंटरफिअरन्सची व्याख्या सांगितलेली आहे. किती टाईप आहे? कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स आणि डिस्ट्रक्टिव्ह इंटरफिअरन्स. पाथ डिफरन्स इक्वल टू n लॅम्बडा where n is integer 1 2 3 so on so forth. Bright band is obtained or bright fringe is obtained. Intensity is maximum or amplitude is maximum.
इथे डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्समध्ये पाथ डिफरन्स n+1/2 लॅम्बडा or 2m-1 लॅम्बडा बाय 2, where m is equal to 1, 2, 3, 4, 5. Okay, so here dark band is obtained, or dark fringe is obtained. त्याला दुसरं नाव फ्रिंज ऑप्टेन. नंतर मिनिमम इंटेन्सिटी विल बी ऑप्टेन, एवढं लिहायचं आहे. ओके, ठीक आहे. नाव कंडिशन्स फॉर गेटिंग स्टेडी इंटरफेरन्स पॅटर्न. कंडिशन्स फॉर गेटिंग स्टेडी इंटरफेरन्स पॅटर्न. आता यामध्ये फर्स्ट कंडिशन इज द टू सोर्सेस ऑफ लाईट शुड बी कोहेरंट. कोहेरंट याचा अर्थ असा, द वर्ड मिनिंग कोहेरन्स मीन्स द टू लाईट वेव्ह दे शुड बी सेम फेज. काय येणार कोहेरन्सचा अर्थ काय? सेम फेज. म्हणजे दे शुड हॅव सेम फेज or have a constant phase difference between two waves. म्हणजे एक तरी सेम फेज तरी पाहिजे किंवा कॉन्स्टंट फेज डिफरन्स. म्हणजे आपण इथं घेतलं की पहिला वेव्ह अराईव्ह होत चाललेला आहे, दुसरा वेव्ह अराईव्ह होत आहे. आता यामध्ये जिथून इथं अराईव्ह झालेलं इथून अराईव्ह, याचा फेज डिफरन्स किती? 0 आहे. म्हणजे दोन्ही संघ जात आहे, म्हणून काय फेज डिफरन्स 0. आता एक वेव्ह पुढं एक वेव्ह पाठीमागं, मग तो फेज डिफरन्स काहीतरी असेल. किती? π/2 असेल किंवा पाय असेल, 3π/2 असेल, 2π असेल, वगैरे वगैरे. तर या ठिकाणी काय, एक तर दोघांचा फेज समान तरी पाहिजे किंवा त्यांचा फेज डिफरन्स तरी आहे ना कॉन्स्टंट पाहिजे. तर दॅट इज कॉल्ड एज ए कोहेरन्स. कोहेरंट म्हणजे टू सोर्स ऑफ लाईट शुड बी कोहेरंट. जर यामध्ये दोन लाईट वेव्ह जर कोहेरंट जर असेल तरच यामध्ये हे होईल, अन्यथा इंटरफेरन्स पॅटर्न घडून येणार नाही. इफ द फेजेस आर डिफरंट व्हॅरी विथ टाइम, द पोझिशन ऑफ मॅक्झिमम अँड मिनिमम विल ऑल्सो चेंज विथ टाइम. म्हणजे जर यामध्ये फेज जर वेगळा असेल तर यामध्ये काय होईल, पोझिशन ऑफ जे काय मॅक्झिमम मिनिमम आहे, म्हणजे काय कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफिरन्स आणि डिस्ट्रक्टिव्ह, यामध्ये व्हॅरिएशन होणार आहे. व्हॅरिएशन विथ रिस्पेक्ट टू टाईममध्ये. म्हणून त्यासाठी आपल्याला काय कोहेरंट म्हणजे काय, दे शुड हॅव सेम फेज पाहिजे. म्हणजे दिस इज द फर्स्ट. म्हणजे यामध्ये लिहिताना कसं, टू सोर्स ऑफ लाईट शुड बी कोहेरंट. आता नेक्स्ट जाऊया. टू सोर्स ऑफ लाईट शुड बी मोनोक्रोमॅटिक. व्हॉट इज मोनो? मोनो मीन्स सिंगल, क्रोमा मीन्स कलर. सो सिंगल कलर ऑफ लाईट, दोन लाईट वेव्स कसं पाहिजे, सिंगल कलर. ऑर टू सोर्स ऑफ लाईट शुड बी सेम वेवलेंथ म्हणलं तरी चालेल. म्हणजे प्रत्येक कलरला काय एक वेवलेंथ असतो, सेम वेवलेंथ, सेम लॅम्बडा असलं पाहिजे, सेम वेवलेंथ. सो नाव दिस वन इज ए. जर यामध्ये मोनोक्रोमॅटिक लाईट नसेल, दुसरं कुठलं असेल याच्या अपोजिट पॉलिक्रोमॅटिक जर असेल तर काय होईल, अनेक कलर यामध्ये मिक्स होईल, फ्रिंजेस. म्हणून तो अवॉइड करण्यासाठी आपल्याला द टू सोर्स ऑफ लाईट शुड बी मोनोक्रोमॅटिक इन नेचर. तिसरा आहे थर्ड वन इट इज अ सेम ॲम्प्लिट्यूड. इट इज ए सेम ॲम्प्लिट्यूड. आपलं ॲम्प्लिट्यूड कसलं पाहिजे, सेम पाहिजे, समान ॲम्प्लिट्यूड पाहिजे. म्हणजे पहिल्या वेव्हचा एक ॲम्प्लिट्यूड, दुसऱ्या वेव्हचाही एक ॲम्प्लिट्यूड, समान ॲम्प्लिट्यूड असेल तर यामध्ये की जे काय बँड येणार आहे, मग ते दाखवले ते बँड यामध्ये समान असतील, नाहीतर दे आर व्हॅरिएशन विथ रिस्पेक्ट टू टाईम. नेक्स्ट आहे द टू सोर्स ऑफ लाईट. त्यामध्ये म्हणजे काय, टू स्लिट्स शुड बी नॅरो. टू स्लिट्स शुड बी नॅरो आहे का. म्हणजे इफ द स्लिट्स आर ब्रॉड, जर नॅरो नसेल, ब्रॉड जर असेल, द डिस्टन्स फ्रॉम डिफरंट पॉईंट्स अलॉंग द स्लीट टू ए गिवन पॉईंट ऑन द स्क्रीन आर सिग्निफिकंटली डिफरंट. Therefore, the waves coming through the same slit will be interfere among themselves, causing blurring of the interference. म्हणजे दोन स्लिट नॅरो नसतील तर ब्लर्ड इंटरफेरन्स. ब्लर्ड म्हणजे काय की बाबा असं अनेक जे काय बँड्स मिक्सिंग होणार आहे. आता इथं सेपरेट दिलं ना, ते सर्व मिक्सिंग होणार आहे. मग आपल्याला पता लागणार नाही की कुठलं बँड कुठं आहे, कुठलं काय. म्हणून त्याला म्हणलेलं आहे
मग ते अवॉइड होण्यासाठी 2 स्लिट कसं पाहिजे, ते शुड बी नॅरो. आणि नेक्स्ट आहे द 2 सोर्स ऑफ लाईट शुड बी सेम स्टेट ऑफ पोलरायझेशन. सेम स्टेट ऑफ पोलरायझेशन. पोलरायझेशन म्हणजे काय की द रेस्ट्रिक्शन ऑफ लाईट वेव्स इन अ पर्टिक्युलर प्लेन इन अ पर्टिक्युलर डिरेक्शन. म्हणजे लाईट एकाच डिरेक्शनमध्ये गेलं पाहिजे, अनेक डिरेक्शनमध्ये जाऊ नये. सो दॅट इज कॉल्ड एज ए पोलरायझेशन. ओके. आता यामध्ये डिटेल जाण्याची एवढं काय गरज नाही. तर 2 सोर्स ऑफ लाईट शुड बी सेम स्टेट ऑफ पोलरायझेशन. ओके. मग अजून एक आहे 6वं, द सेपरेशन बिटवीन 2 स्लिट्स मस्ट बी इन स्मॉल इन कंपॅरिझन टू द डिस्टन्स बिटवीन द प्लेन कंटेनिंग स्लिट्स अँड ऑब्झर्विंग स्क्रीन. हा जरा मोठा आहे 6वा, म्हणून मी याने थोडं साईडला ठेवलेलं आहे. म्हणजे द 6th वन इज द सेपरेशन बिटवीन 2 slits must be small in comparison to the distance between the plane containing the slits and the observing screen. हे आहे 6th वन. तर हा 6th वन आपल्याला जरा जास्त स्टेटमेंट आहे, म्हणून मी इथं सोपं सर्व दिलेलं आहे. इथं काय लिहायचं आहे, 2 सोर्सेस ऑफ लाईट लिहायचं, बाकी कोहेरेंट, मोनोक्रोमॅटिक हे लिहायचं. परीक्षेत विचारलं यामध्ये राईट द कंडिशन्स फॉर गेटिंग स्टडी इंटरफरन्स पॅटर्न म्हणलं की एवढे कंडिशन्स द्यायचे आहे. ओके, ठीक आहे. ओके, आज आपण इथं